नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, विजन स्टडीच्या संदर्भामध्ये मी तुमच्यापर्यंत काही अपडेट घेऊन आलेलो आहे। इथं तुम्ही व्यवस्थित लक्ष देऊन बघा। 1 तारखेला म्हणजे 1 जून 2018 रोजी विजन स्टडीवरती आम्ही राज्यसेवा 2019ची बॅच सुरू केली होती। त्याचे ॲडमिशन अगदी 22 मिनिटांमध्ये फुल झाले होते, त्याची कॅपॅसिटी फुल झाली होती आणि त्यामुळे ॲडमिशन्स क्लोजसुद्धा झाले। पण आता बऱ्याचशा विद्यार्थ्यांची रिक्वेस्ट होती आणि आम्हालासुद्धा भरपूर विद्यार्थ्यांपर्यंत पोचायचं आहे, कारण एवढा क्वालिटी प्लॅटफॉर्म आम्हाला काही मर्यादित ठेवायचा नाही आहे। तर त्यासाठी कॅपॅसिटीमध्ये थोडीशी वाढ केलेली आहे आणि आज म्हणजे 4 जून 2018 सायंकाळी 7 वाजता विजन स्टडीवरती राज्यसेवेच्या बॅचसाठी ॲडमिशन्स रिओपनसुद्धा केले जातील। ठीक आहे, पण यामध्ये सुद्धा जसं मी तुम्हाला आधी पण सांगितलं आहे, फर्स्ट कम फर्स्ट सर्व या बेसिसवरतीच ॲडमिशन दिले जातील। कॅपॅसिटी फुल झाल्यानंतर आम्ही कुणालाही ॲडमिशन देऊ शकणार नाही। ठीक आहे, तर जे खरंच इंटरेस्टेड आहेत तर त्यांनी आधी रजिस्ट्रेशन करून ठेवा आणि सायंकाळचे 7 वाजले की तुम्ही तुमचे ॲडमिशन्स घेऊन ठेवा। ठीक आहे, बऱ्याचशा दिवसांपासून विजन स्टडीवरती आम्ही लेक्चर्स अपलोड करायचे सुद्धा थांबलो होतो, कारण भरपूर विद्यार्थ्यांना ॲडमिशन्स घ्यायचे आहेत आणि म्हणूनच आत्तापर्यंत आम्ही काय असं फ्लोमध्ये लेक्चर्स सुरू केलेले नाही आहेत। ट्यूजडेपासून म्हणजे 5 जून 2018 पासून म्हणजेच आपल्या वर्ल्ड एन्व्हायरमेंट डेपासून आम्ही लेक्चरची सुरुवात करतो आहे। त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी अजून ॲडमिशन घेतलेलं नाही आहे त्यांनी आज ॲडमिशन घेऊन ठेवा। ठीक आहे, आता बरेचसे लेक्चर्स हे तुम्हाला स्टेट बोर्ड आणि NCERT सुरू होतील, तर ते कुठं मिळतील हे मी तुम्हाला या व्हिडिओमधून दाखवणार आहे। ते तुम्ही एकदा नीट बघा, जेणेकरून येणारे लेक्चर्स तुम्हाला तिथून डाउनलोडसुद्धा करता येतील। ठीक आहे, तर ज्यावेळेस तुम्ही विजन स्टडीला ॲडमिशन घ्याल त्यावेळेस तुम्हाला तुमचं अकाउंट माय अकाउंट अशा पद्धतीने दिसणार आहे। यामध्ये माय कोर्स म्हणजे ज्या कोर्सला तुम्ही ॲडमिशन घेतले हा कोर्स तुम्हाला असा दिसणार। 2018चा कोर्ससुद्धा बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी घेतला असणार आहे। 2019चा कोर्स इथं अशा पद्धतीने दिसेल। ठीक आहे, अजून कोर्सचे ॲडमिशन सुरू नाही आहेत, त्याच्यामुळं अशी एक विंडो इथं दिसते, पण याचं नाव अशाच पद्धतीने याच फॉन्टमध्ये तुम्हाला दिसणार राज्यसेवा 2019 दिसेल। ठीक आहे, यावरती तुम्ही क्लिक करा। यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचे 3 टॅब दिसतील, टॉपिक्स, ऑनलाईन टेस्ट आणि क्लासेस। ठीक आहे, टॉपिक्समध्ये आपले संपूर्ण रेफरन्स बुकवरती आधारित लेक्चर्स तुम्हाला अवेलेबल होतील। त्यापैकी सीसॅट हा पोर्शन आम्ही लगेचच सुरूसुद्धा करणार आहे। सीसॅटमध्ये आत्ता सध्या तुम्हाला अभ्यासाचं वर्षाचं नियोजन कसं असणार आहे हे सांगितलेलं आहे आणि नोट्स कशा बनवायच्या हे सुद्धा इथं दिलेलं आहे। हे दोन्ही लेक्चर्स तुम्ही डाउनलोड करून बघा। त्यानंतर क्लासेस या टॅबमध्ये जाऊन इथलच्या क्लासेस या टॅबमध्ये, ठीक आहे, ज्यावेळेस तुम्ही स्क्रीनवर बघाल तर क्लासेस टॅब अशा पद्धतीने बाहेरसुद्धा आहे, पण ते 2018च्या बॅचवाल्यांसाठी आहे। 2019मध्ये जे विद्यार्थी ॲडमिशन्स घेतील तर त्यांनी सगळेच्या सगळे लेक्चर्स हे माय अकाउंटमध्ये जायचं। माय अकाउंटमध्ये गेल्यानंतर माय कोर्सेसमध्ये आल्यानंतर तुम्हाला असे टॅब दिसतील, तुमचा कोर्स दिसणार आहे 2019चा, त्यावरती क्लिक करा। इथं क्लिक केल्यानंतर क्लासेस, टॉपिक्स आणि ऑनलाईन टेस्ट, क्लासेसमध्ये तुम्ही क्लिक कराल तर तुम्हाला स्टेट बोर्ड आणि NCERT हे लेक्चर्स अवेलेबल होतील। क्लासेसमध्ये सुद्धा स्टेट बोर्डवरती क्लिक कराल तर तिथं 4th स्टँडर्ड टू 11th स्टँडर्ड हे लेक्चर्स आहेत। आता इथं काही सगळेच लेक्चर अवेलेबल केलेले नाही आहेत। 4th स्टँडर्डमधले पूर्ण लेक्चर्स हे मॅम अजून एकदा तुमच्यासाठी बनवत आहेत। लास्ट इयर जे 4th स्टँडर्डचे लेक्चर्स प्रोव्हाइड केले होते तर त्याच्यामध्ये आणखीन जास्त क्वालिटी इम्प्रूव्हमेंट करून मॅम तुमच्यापर्यंत नवीनच मॉड्यूल घेऊन येतील। ठीक आहे, तर त्यामुळं जुन्या 2018च्या बॅचमधल्या विद्यार्थ्यांनी सुद्धा 4th स्टँडर्डचे लेक्चर्स डाउनलोड करायचे आहेत। ठीक आहे, सध्या इथं एकही लेक्चर नाही आहे। 5th स्टँडर्डवरती ज्यावेळेस तुम्ही क्लिक कराल तर इथं हिस्ट्री, जिओग्राफी आणि नोट्स तर अशा पद्धतीचे टॅब दिसतील। हिस्ट्रीमध्ये एकूण 5 लेक्चर्स अपलोड केलेले आहेत आणि जिओग्राफीमध्ये सुद्धा एकूण 5 लेक्चर अवेलेबल आहेत। ठीक आहे, आता हिस्ट्रीमध्ये ज्यावेळेस तुम्ही क्लिक कराल तर इथं हे नवीन 5 तुम्हाला लेक्चर्स दिसतील। 2019च्या बॅचमधल्या विद्यार्थ्यांनी पहिल्यांदा हे डाउनलोड करून बघून घ्यावेत। ठीक आहे, आणि त्यानंतर तुम्ही जिओग्राफीचे लेक्चर्ससुद्धा बघू शकता। ठीक आहे, तर अशा पद्धतीने क्लासेस या टॅबचा वापर करायचा आहे आणि इथूनच लेक्चर्स डाउनलोड करायचे आहेत। जर तुम्ही या बाहेर जे होम पेजवरती क्लासेस टॅब आहे त्यावरती क्लिक केलं आणि इथलचं कोणत्या लेक्चरला समजा जर तुम्ही डाउनलोड करण्याचा प्रयत्न केला तर त्यावेळेस तुम्ही त्या लेक्चरवरती जसं क्लिक कराल तर तुम्हाला बाय अ कोर्स हा टॅब येईल। तर म्हणून मी तुम्हाला सांगतोय की माय अकाउंटमध्ये जा। माय अकाउंटमध्ये आल्यानंतर माय कोर्स, तुमचा जो काही पर्टिक्युलर कोर्स आहे तर त्याच कोर्समधले लेक्चर्स डाउनलोड करा। ठीक आहे, हे जे वरती होम पेजवरती जे काही टॅब आहेत क्लासेस टॅब, तर याच्यातले सगळे लेक्चर्स हे 2018च्या बॅचमधले आहेत, त्यामुळे क्लासेस टॅब तुम्हाला इथून डाउनलोड होणार नाहीत। ओके, तर आणखीन एकदा मी रिपीट करून सांगतोय की माय अकाउंटमध्ये जाऊन माय कोर्स जो तुमचा कोर्स आहे तिथलचेच लेक्चर्स तुम्हाला डाउनलोड करता येतील। ओके, आणि सगळं जे काही टाईम टेबल आहे, जे रेग्युलर नोटिफिकेशन्स आहेत
हे तुम्हाला विजन स्टडीवरती होम पेजवरती असा नोटिफिकेशन टॅबमधून मिळतील. सध्या इथं 2च नोटिफिकेशन दिलेले आहेत, पण 5वी जॉग्राफी आणि 5वी इतिहास याच्यामध्ये 5-5 लेक्चर्स अपलोड केलेले आहेत. ओके, आणि 5वी स्टँडर्ड आपलं कंप्लीट झालं की लगेच त्यावरती आधारित टेस्टसुद्धा घेतली जाईल. तर अशा पद्धतीने हे थोडेसे काही जे अपडेट्स आहेत हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि जे इंटरेस्टेड विद्यार्थी आहेत आणि जे गरजू विद्यार्थी आहेत, जे अभ्यासू विद्यार्थी आहेत, त्यांनीच 2019च्या राज्यसेवेच्या बॅचला एनरोल करा. ज्यांचा प्लॅन 2 वर्षांनंतर MPSC करण्याचा वगैरे आहे तर त्यांनी आत्ताच एनरोल करू नका, कारण तुमच्यामुळे एखाद्या गरजूची सीट जाऊ शकते. ठीक आहे, कारण विजन स्टडीची एक कॅपॅसिटी आहे, त्या कॅपॅसिटीनंतर आम्ही त्याची कॅपॅसिटी वाढवणार नाही. ठीक आहे, तर भेटूया आपल्या लेक्चर्समध्ये. तोपर्यंत वेलकम टू विजन स्टडी. जय हिंद, जय महाराष्ट्र.